झी 24 तास एक पाऊल पुढे। मराठवाड्यासाठी भंडारदरा धरणातून सोडण्यात आलेलं 2.5 TMC प्रवरेचं पाणी पहाटे 3 सुमारास जायकवाडी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये पोहोचलं आहे। कायगाव टोका इथं हे पाणी धरणाच्या फुगवट्याला येऊन मिळालंय। 21 ऑक्टोबरला भंडारदरा धरणातून 2.5 TMC पाणी सोडण्यात आलं होतं। त्याच दिवशी दुपारी ते निळवंडे धरणात पोहोचलं होतं। निळवंडे ओव्हरफ्लो होऊन पाणी जायकवाडीच्या दिशेनं वाहत आलं। मोठ्या प्रमाणात वाळू उपसा झाल्यानं प्रवरा नदी पात्रात मोठे खड्डे पडलेत। तसंच हे पात्र संपूर्ण कोरडं असल्यामुळे पाणी जायकवाडी बॅकवॉटरला येऊन मिळण्यास अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागल्याचं सांगितलं जात आहे। आज संध्याकाळच्या सुमारास पाण्यात वाढ झाल्यानंतर त्याची मोजदाद करण्यात येईल आणि 2.5 TMC पैकी नेमकं किती पाणी मराठवाड्यापर्यंत येऊन पोहोचलं याचा अंदाज तेव्हा येऊ शकेल। मात्र अभियंत्यांच्या अंदाजानुसार केवळ 1 ते 1.5 TMC पाणीच जायकवाडीला मिळू शकतं। या पाण्यामुळे मराठवाड्याची तहान कितपत भागणार असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय। भंडारदरा धरणामधून 21 तारखेला सकाळी 8 जे पाणी सोडलेलं आहे ते आज नगर जिल्ह्याची हद्द ओलांडून जायकवाडी जलाशयामध्ये दाखल झालेलं आहे आणि दुपारपर्यंत जायकवाडी जलाशयामधील जे काही गेज रेकॉर्डिंग आहे उद्या दुपारी 12 किंवा 4 वाजेपर्यंत ते प्रत्यक्षात दिसेल पाणी आलेलं। झी 24 तास एक पाऊल पुढे।